सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. माय फाउंडेशन अशोका मार्ग नाशिक. मी स्वतः शिवाजी शिंदे. या दिवाळीनिमित्त आपल्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, 2 दिवसापासून आपण नोव्हेंबर 2022 मध्ये होणाऱ्या DLED प्रथम आणि द्वितीय वर्षाच्या अभ्यासक्रमाच्या संदर्भात या ठिकाणी विचार करायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, हे जे काही मी व्हिडिओ आपल्या पुढे सादर करणार आहे त्या संदर्भात मी मागच्या 2-3 व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. परत एकदा मी तुम्हाला मला सांगणं अतिशय आवश्यक वाटतं की त्या होऊ घातलेल्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातील प्रथम आणि द्वितीय वर्षातील सर्व विद्यार्थी हे पास होतील आणि पास व्हावे ही माझी मनापासूनची इच्छा आहे. आणि हाच एक उदात्त हेतू डोळ्यासमोर घेऊन माय फाउंडेशन आपल्यासमोर प्रथम आणि द्वितीय वर्षातील F4, F6, S4 आणि S6 या चारही विषयांच्या संदर्भात एक मायक्रो प्लॅनिंग आपल्यासमोर घेऊन येत आहे. याचा प्रामुख्याने उद्देश हाच आहे की होऊ घातलेल्या परीक्षेमध्ये जे काही प्रश्न विचारले जातील त्या प्रश्नाच्या संदर्भात आपल्यामध्ये एक अवेअरनेस क्रिएट व्हावा आणि कशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी विचारल्या जाण्याची शक्यता आहे त्या प्रश्नांवरती मी या ठिकाणी जास्त फोकसिंग केलेलं आहे. आणि प्रश्न जरी वेगळ्या पद्धतीने विचारला तर त्याचं उत्तर कशा पद्धतीने लिहिता येईल या संदर्भात आपण या ठिकाणी आज विचार करणार आहोत. आजचा विषय S6 म्हणजेच पेडागॉगी ऑफ इंग्लिश पार्ट 2 या विषयाच्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, याला सुरुवात करण्याच्या अगोदर एक महत्त्वाच्या काही सूचना तुम्हाला मी देऊ इच्छितो. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की S6 म्हणजे पेडागॉगी ऑफ इंग्लिश पार्ट 2 हा 20 मार्कासाठी द्वितीय वर्षासाठी सब्जेक्ट आहे. आणि या द्वितीय वर्षासाठी 20 मार्कासाठी एकूण 4 युनिट्स या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे प्रत्येक युनिटसाठी 5 मार्क या ठिकाणी अलॉट केलेले आहेत. आणि 5 मार्काच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही विचार केला तर प्रत्येक युनिटची म्हणजे सब स्किल्स हे भरपूर आहेत. म्हणजे पोर्शन तसा वास्ट आहे. आणि ह्या पूर्ण एक युनिट मधून कोणत्या 5 मार्कांसाठी कोणते प्रश्न विचारले जाणार आहेत हे मात्र ताळमेळ लावणं किंवा त्याचा अंदाज बांधणं एवढं काही शक्य नाहीये. तरी पण मी माझ्या परीने या ठिकाणी अतिशय मायक्रो प्लॅनिंग करून काही प्रश्न मी तुमच्या समोर घेऊन येत आहे. मला शंका वाटते की हे प्रश्न कदाचित परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतील. मी तुम्हाला हे सांगेल की जरी याच्यामध्ये काही प्रश्न दिलेले असतील तर इतर प्रश्नांचाही तुम्ही निश्चित अभ्यास करा. परंतु हा प्रश्नांचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही त्या प्रश्नांकडे वळा. कारण प्रश्नपत्रिकेचा अतिशय चिकित्सक पद्धतीने मी या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. मी ह्या वर्षी एक वेगळ्या पद्धतीची स्ट्रॅटेजी तयार करून हे व्हिडिओ आपल्या समोर सादरीकरण करत आहे. फॉर एक्झाम्पल, S6 मध्ये एकूण 4 युनिट्स आहेत. त्यापैकी पहिल्या युनिटचा जर आपण या ठिकाणी विचार केला, डेव्हलप इन कम्युनिकेशन स्किल अँड रायटिंग स्किल हे पहिल्या युनिटचं नाव आहे. आणि ह्या युनिटमध्ये एकंदर 4 सब युनिट्स दिलेले आहेत. एकंदर 4 सब युनिट्स. लेट्स सी, आय एम शेअरिंग द स्क्रीन. तर एकंदर जे काही 4 युनिट्स या ठिकाणी दिलेले आहेत ते कोणते युनिट्स आहेत ते पण आपण पाहणार आहोत.
मित्रांनो, हे 4 युनिट्स तुम्हाला या ठिकाणी दिसतील. युनिट नंबर 1, डेव्हलपिंग कम्युनिकेशन स्किल अँड रायटिंग स्किल. या युनिट नंबर 1 मध्ये एकंदर 4 सब युनिट्स दिलेले आहेत. पहिला आहे फीचर्स ऑफ कम्युनिकेशन स्किल. नंबर 2, फीचर्स ऑफ रायटिंग स्किल. नंबर 3, methods and techniques of teaching writing skill. And number 4, techniques to avoid spelling mistakes. मित्रांनो, मी या ठिकाणी प्लॅनिंग करताना काय केलेलं आहे की हे 4 जे काही सब युनिट्स आहेत किंवा स्कोप ऑफ दिस युनिट आहे, तर या प्रत्येक भागावरती वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेले आहेत. मग फीचर्स ऑफ कम्युनिकेशन स्किल वरती आतापर्यंत विचारले गेलेले प्रश्न कोणकोणते आहेत? फीचर्स ऑफ रायटिंग स्किल वरती विचारले गेलेले प्रश्न कोणकोणते आहेत? मेथड्स अँड टेक्निक्स ऑफ टीचिंग रायटिंग स्किल वरती विचारले गेलेले प्रश्न कोणकोणते आहेत? आणि टेक्निक्स टू अवॉइड स्पेलिंग मिस्टेक यावरती विचारले गेलेले प्रश्न कोणकोणते आहेत? याचा अतिशय बारकाईने अभ्यास करून मी या युनिटवरती एकंदर 4 व्हिडिओ आपल्या पुढे सादरीकरण करणार आहे, आपल्यासाठी उपलब्ध करून देणार आहे. आणि मग प्रत्येक व्हिडिओमध्ये जर 4 व्हिडिओ मी या ठिकाणी तयार करणार असेल, तर प्रत्येक सब युनिट वरती एक व्हिडिओ असेल आणि प्रत्येक सब युनिटचा एक मायक्रो प्लॅनिंग मी या ठिकाणी तयार केलेलं आहे की विच क्वेश्चन्स वेर आस्क्ड अँड व्हॉट क्वेश्चन्स विल सपोज टू बी आस्क्ड. हा, म्हणजे 5 मार्कासाठी जर 4 सब युनिट दिले असेल, इट्स व्हेरी डिफिकल्ट टू फाइंड आउट ऑन विच सब युनिट द क्वेश्चन विल कम. तरी पण प्रयत्न केलेला आहे आणि निश्चित मला वाटतं की ह्या सगळ्यांचा विचार करून तुम्ही परीक्षेला जर गेला तर निश्चित पद्धतीने चांगले गुण तुम्हाला या ठिकाणी मिळतील. चला तर मग आपण पेडागॉगी ऑफ इंग्लिश पार्ट 2 दॅट इज S6 या संदर्भातला जो काही पहिला मुद्दा आहे फीचर्स ऑफ कम्युनिकेशन स्किल यावरती आधारित आपण आज चर्चा करणार आहोत. ओके मित्रांनो, या चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी मी परत एकदा तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की काही दिवसांपूर्वीच मी जून 2018 ते मे 2022 पर्यंतच्या ज्या सर्व प्रश्नपत्रिका, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल मित्रांनो की 2016च्या अभ्यासक्रमानुसार सेकंड इयरची पहिली परीक्षा झाली ती जून 2018ला आणि शेवटची परीक्षा झाली ती याच वर्षामध्ये मे 2022ला. तर 18 ते 2022 पर्यंत ज्या प्रश्नपत्रिकेमध्ये ऑब्जेक्टिव्ह टाईप प्रश्न विचारलेले होते त्या संदर्भात मी एक काही दिवसांपूर्वीच व्हिडिओ युट्यूबला अपलोड केलेला आहे. जर कुणी पाहिला नसेल तर तो निश्चित पद्धतीने पहा तुम्ही. त्यामध्ये तुम्हाला जरी 1 मार्कासाठी तो व्हिडिओ बनवला असेल, परंतु ज्यावेळेस मी त्याचं एक्सप्लेनेशन करत होतो त्यावेळेस मात्र 2 मार्क, 3 मार्क आणि 4 मार्कांचाही त्या ठिकाणी विचार केलेला होता. मला वाटतं निश्चित त्याचा फायदा तुम्हाला व्यवस्थित होईल. त्यामुळे हा जरूर व्हिडिओ पहा. त्याची लिंक तुम्हाला नंबर 1 ला दिसेल आणि 2 नंबरची लिंक जी आहे क्वेश्चन पेपर अनालिसिस फ्रॉम युनिट 1 to 4. हा मागच्या वर्षी मी जी काही एक्झाम झाली त्या एक्झामच्या संदर्भात मी तो क्वेश्चन पेपर अनालिसिस ठेवलेला होता. त्याचाही तुम्हाला भरपूर वापर होईल. त्या दोन्ही व्हिडिओ अतिशय बारकाईने पहा मित्रांनो. त्याचा निश्चित तुम्हाला उपयोग प्रश्नपत्रिकेचं स्वरूप करण्यासाठी आणि हाऊ टू राईट द क्वेश्चन्स यासाठी निश्चित होईल अशी मला खात्री आहे. ओके, या लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर इथे स्क्रीनशॉट घेता नाही आला, तुम्ही एक तर स्क्रीनशॉट घ्या किंवा व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या दोन्ही लिंक तुम्हाला उपलब्ध करून दिलेल्या असेल. यू कॅन गो थ्रू इट and just try to understand what type of questions were asked. Okay, चलो let's go. मित्रांनो, तुम्हाला सांगितल्या पद्धतीने 1.1 फीचर्स ऑफ कम्युनिकेशन स्किल यावरती आतापर्यंत विचारले गेलेले प्रश्न जून 2018 ते मे 2022 पर्यंत. जून 2018ला एक सगळ्यात गोष्ट तुम्हाला लक्षात येत असेल की जून 2018 ते मे 2022 पर्यंत
जेवढे काही प्रश्न विचारलेले आहेत हे प्रत्येक प्रश्न फक्त आणि फक्त 2 मार्कासाठी या ठिकाणी विचारले गेलेले आहेत. म्हणजे क्वेश्चन नंबर 2 मध्ये जे प्रश्न विचारले जाणार आहेत ते युनिट नंबर 1 वरती आधारित असतील. म्हणजे जास्तीत जास्त प्रश्न असतील ते, आणि त्यातले त्यात फीचर्स ऑफ कम्युनिकेशन वरती हे प्रश्न जास्त अवलंबून असतील. पहा, जून 2018 ला विचारला गेलेला प्रश्न होता, कम्युनिकेशन इज टू वे प्रोसेस, एक्सप्लेन. नोव्हेंबर 2018 ला, म्हणजे जून 2018 नंतर नोव्हेंबर 2018 ला सेकंड परीक्षा झाली सेकंड इयरची. त्यामध्ये प्रश्न होता, व्हॉट इज कम्युनिकेशन. त्यानंतर नोव्हेंबर 2019 ला 2 मार्कासाठी विचारलेला प्रश्न होता, व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ रिटन कम्युनिकेशन. आणि जून 2019 ला 2 मार्कासाठी प्रश्न विचारला होता, राईट द इम्पॉर्टन्स ऑफ ओरल कम्युनिकेशन. म्हणजे अल्टरनेट प्रश्न प्रत्येक वेळेस विचारले गेलेले आहेत. नोव्हेंबर 2021 ला जो प्रश्न विचारला तो प्रश्न होता, व्हॉट आर द फीचर्स ऑफ कम्युनिकेशन स्किल. आणि मागच्या वर्षी म्हणजे ह्याच वर्षी मे 2022 ला जी परीक्षा झाली त्यामध्ये प्रश्न विचारला होता, व्हॉट आर द डिफरंट फॉर्म्स ऑफ कम्युनिकेशन. हे साही प्रश्न हे फक्त आणि फक्त 2 मार्कांसाठी विचारले गेलेले होते. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, म्हणजे फीचर्स ऑफ कम्युनिकेशन वरती जर प्रश्न विचारला जाणार असेल तर क्वेश्चन माइट बी फॉर द 2 मार्क्स. त्याचं कारण पण सांगतो मित्रांनो. हे प्रकरण फक्त 5 मार्कासाठी आहे. किती मार्कासाठी? फक्त 5 मार्कासाठी. 5 मार्कासाठी आपल्याला 4 सब पॉइंट्स दिलेले आहेत. त्यातला पहिला पॉइंट होता फीचर्स ऑफ कम्युनिकेशन स्किल. 2 नंबरचा पॉइंट आहे फीचर ऑफ रायटिंग स्किल. नंबर 3 मेथड्स अँड टेक्निक्स ऑफ टीचिंग रायटिंग स्किल. आणि नंबर 4 टेक्निक्स टू अवॉइड स्पेलिंग मिस्टेक्स. हे 4 मुद्दे दिलेले आहेत. त्यामुळे प्रत्येक वर्षी जर प्रश्न टाकायचा असेल तर कुठला तरी एखादा सब स्किल्स या ठिकाणी डावलला जाण्याची शक्यता आहे. आता मागच्या वर्षी जर कम्युनिकेशन स्किल वरती प्रश्न आलेला असेल, पहा प्रत्येक सब स्किल्स वरती प्रश्न जर विचारला गेला 2-2 मार्काला जरी विचारला तर एकूण 4 सब स्किल्स आहेत. 4 दुने 8 मार्क होतील, बरोबर आहे ना. आणि या प्रकरणासाठी फक्त 5 मार्क्स आर अलॉटेड. त्यातला पण 1 मार्क हा ऑब्जेक्टिव्ह साठी कधीतरी विचारला जातो किंवा कधीतरी राखून ठेवला जातो. म्हणजे उरले फक्त 4 मार्क. आणि मग जर 4 मार्कासाठी जर प्रश्न ह्या 4 पॉइंट वरती विचारायचा असेल तर कोणते तरी 2 मुद्दे या ठिकाणी टाळले जाण्याची शक्यता आहे. ओके, लक्षात येते मी काय म्हणतोय ते. कारण जर मागच्या वर्षी व्हॉट आर द डिफरंट फॉर्म्स ऑफ कम्युनिकेशन वरती जर प्रश्न टाकला असेल तर मला वाटतं कदाचित या वर्षी याच्यावरती प्रश्न टाकला जाण्याची शक्यता कमी असेल. कारण उरलेले 3 मुद्द्यांवरती आधारित त्यांना प्रश्न टाकणं गरजेचं आहे. म्हणजे 3 पैकी आणखी एका सब स्किल वरती एक प्रश्न विचारला जाईल, म्हणजे 4 मार्क कंप्लीट होतील या ठिकाणी. म्हणजे 2 सब स्किल्स असे सुटलेले आहेत की त्याच्यावरती मागच्या वर्षी प्रश्न विचारला गेलेला नाही. म्हणून मला असं वाटतं आय एम नॉट शुअर बट जस्ट अ गेस, मला असं वाटतं की फीचर्स ऑफ कम्युनिकेशन स्किल्स वरती प्रश्न विचारला जाण्याची शक्यता कमी आहे. परंतु मी असं म्हणणार नाही की तुम्ही हा प्रश्न पूर्णपणे सोडून द्या. ऍटलिस्ट जर प्रश्न विचारला तर एक 2 दृष्टिकोन माझ्यासमोर आहे या ठिकाणी. पहिला प्रश्न जो दिसतोय तुम्हाला, कम्युनिकेशन इज द टू वे प्रोसेस, ह्याच्यावरती जास्त माझा फोकसिंग असेल. आणि नोव्हेंबर 2019 ला जो प्रश्न विचारलाय, व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ रिटन कम्युनिकेशन किंवा राईट द इम्पॉर्टन्स ऑफ ओरल कम्युनिकेशन, याच्यावरती थोडा माझा भर असू शकतो. म्हणजे जर या प्रश्नांच्या संदर्भात जर मला तुम्हाला सांगायचं असेल की कोणते प्रश्न केले पाहिजे तर याच्यामध्ये कम्युनिकेशन इज द टू वे प्रोसेस किंवा ऍडव्हान्टेजेस ऑफ रिटन कम्युनिकेशन किंवा इम्पॉर्टन्स ऑफ ओरल कम्युनिकेशन याच्यावरती तुम्ही भर द्यायला काही हरकत
नाही. राईट? गॉट द पॉइंट व्हॉट आय एम सेइंग यू. तरी मी या संदर्भात तुम्हाला डिटेल्स मार्गदर्शन करणार आहेत की कशा पद्धतीने जर प्रश्न विचारले तर हाऊ टू राईट द आन्सर्स ऑफ दिस क्वेश्चन्स. ओके, आता क्लिअर कट एक आयडिया ठेवा. म्हणजे पुढचा ज्यावेळेस मी S6 वरती एक व्हिडिओ तयार करणार आहे त्यामध्ये कदाचित मागच्या वर्षी प्रश्न विचारला गेलेला नसेल, त्याच्यामुळे त्याच्यावरती मी भर जास्त द्यायला लावेल तुम्हाला, त्या भागावरती जास्त भर द्यायला लावेल. पण तरी पण याच्यावरती थोडा आपल्याला भर देणं अतिशय गरजेचं आहे. आणखी एक गोष्ट मित्रांनो, प्रश्नाशी ना खेळायची सुरुवात करा तुम्ही. प्रश्न हे ना माहिती करून घेण्याचा सवय लावा तुम्ही. त्याचा फायदा एक आहे मित्रांनो, की प्रश्न एकदा आपल्या डोळ्यास खालून गेले ना, एकदा हाताखालून अनेक वेळा लिहिले गेले ना, त्यांचे उत्तर लिहिले गेले ना, तर परीक्षेमध्ये तो स्ट्रोक बसत नाही. स्ट्रोक इन द सेन्स म्हणजे हा प्रश्न ओळखीचा आहे अशी एक मेंटॅलिटी तयार होते. डेफिनेटली इट विल हेल्प यू टू गेट द गुड मार्क्स. म्हणून प्रश्न अनेक वेळा वाचा, प्रश्नांची भाषा समजून घेण्याचा प्रयत्न करा. मला वाटतं याचा निश्चित उपयोग तुम्हाला परीक्षेमध्ये होईल. चला तर मग या प्रश्नाच्या संदर्भात थोडा आपण डिटेल अभ्यास करूया. पहिला प्रश्न जो आहे, व्हॉट इज कम्युनिकेशन, ट्राय टू अंडरस्टँड. तुम्हाला आठवतं की मागच्या वेळेस याच्यावरती 1 मार्कासाठी एक प्रश्न विचारला होता. ऑब्जेक्टिव्ह टाईप मध्ये प्रश्न विचारला होता आणि यू हॅव टू राईट द डेफिनेशन ऑफ कम्युनिकेशन. एक 2-3 डेफिनेशन्स मित्रांनो या ठिकाणी मी दिलेले आहेत. याच्या पलीकडे जाऊन तुमच्या प्राध्यापकांनी ज्या डेफिनेशन दिलेल्या आहेत त्याचा पण तुम्ही विचार करू शकता. कोणतीही एखादी डेफिनेशन तुमच्या जवळ असू द्या. सो द फर्स्ट वन, कम्युनिकेशन इज द वर्ड फ्रॉम लॅटिन विच मीन्स टू शेअर. हा, इथे एक ऑब्जेक्टिव्ह आला. कम्युनिकेशन इज द वर्ड टेकन फ्रॉम विच लँग्वेज, असा एक प्रश्न होता. तर कम्युनिकेशन इज द वर्ड विच हॅज टेकन फ्रॉम द लॅटिन. लॅटिन मधून तो आपण घेतलेला आहे आणि त्याचा अर्थ असा आहे टू शेअर. इट इज द ऍक्टिव्हिटी ऑफ कन्वेविंग इन्फॉर्मेशन थ्रू द एक्सचेंज ऑफ थॉट्स, मेसेजेस और इन्फॉर्मेशन. तुम्हाला ही डेफिनेशन कशा पद्धतीने करायची, जस्ट यू कॅन थिंक ऑर इट. इथे 2 डेफिनेशन दिलेले आहेत. कम्युनिकेशन इज द ऍक्ट ऑफ गिव्हिंग, रिसिव्हिंग अँड शेअरिंग इन्फॉर्मेशन. नंबर 2, communication is defined as the process of understanding and sharing meanings. खाली पण एक 2-3 ओळी लिहिलेल्या आहेत. Communication is a two-way process between a sender and a receiver. In communication, there is a process of transmitting information, ideas and feelings from sender to a receiver. This process of transmission takes place by speech, by visual ways, or by a written method. So this is information about the communication. या 2 व्याख्यांपैकी कोणती तरी एखादी व्याख्या करून ठेवा, so that if the question asked what is communication, you should know the definitions. Okay, let's go. मित्रांनो, कदाचित तुम्हाला मागच्या वर्षी F4 मध्ये नेचर ऑफ इंग्लिश लँग्वेज याच्यामध्ये जे प्रिन्सिपल्स दिलेले होते, प्रिन्सिपल्स ऑफ लँग्वेज, यामध्ये एक प्रिन्सिपल होतं, लँग्वेज इज फॉर कम्युनिकेशन. त्यामध्ये कदाचित तुम्हाला आठवत असेल की पहिल्याच पेजवरती कम्युनिकेशन इज द टू वे प्रोसेस अशा पद्धतीची एक माहिती दिलेली होती. आठवतं का तुम्हाला? सेम माहिती इथे, त्याच्यात काही बदल नाही मित्रांनो, काहीही बदल नाही. तोच मॅप मी या ठिकाणी घेतलेला आहे. F4च्या माझ्या YouTube व्हिडिओला कम्युनिकेटिव्ह अप्रोच या संदर्भात एक व्हिडिओ पण आहे, तुम्ही तो पण व्हिडिओ पाहू शकता. जमलंच तर मी त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये टाकेल. सो ट्राय टू अंडरस्टँड कम्युनिकेशन इज द टू वे प्रोसेस. एक्सप्लेन 2 मार्क्स. 2 मार्कासाठी विचारला गेलेला प्रश्न हा आहे. मग आता टू वे प्रोसेस म्हणजे 2 मार्गी चालणारी प्रक्रिया आहे. आता टू वे कोणते आहेत? बिटवीन सेंडर अँड रिसिव्हर.
ही कन्सेप्ट, ट्राय टू अंडरस्टँड द कन्सेप्ट व्हेरी क्लिअर. म्हणजे मला जर संप्रेषण करायचं असेल, कम्युनिकेशनला मराठी शब्द आहे संप्रेषण. मला जर संप्रेषण करायचं असेल, मला जर कम्युनिकेशन करायचं असेल, तर ऍटलिस्ट मी जो मेसेज सेंड करणार आहे, म्हणजे मला जर कम्युनिकेशन करायचं असेल तर आय एम कॉल्ड ॲज अ सेंडर, आणि ज्याला तो मेसेज पाठवायचा असेल ही इज कॉल्ड द रिसिव्हर. दीज आर द टू इम्पॉर्टंट पर्सन्स इन कम्युनिकेशन प्रोसेस. कम्युनिकेशन हे दोन व्यक्तींमध्ये घडणारी एक प्रक्रिया आहे. पहा इथे चार्ट मध्ये तुम्हाला जो डायग्राम मी तयार केलेली, त्यामध्ये हा इथे सेंडर आहे आणि हा सेंडर एक मेसेज पाठवतो. मेसेज कोणत्या याच्यामध्ये? इन द फॉर्म ऑफ मीडियम, कोणती तरी लँग्वेज वापरतो तो. मग ती रिटन लँग्वेज असेल, ओरल लँग्वेज असेल किंवा व्हिज्युअल सिम्बॉलायझेशन असेल. हा मेसेज इन द फॉर्म ऑफ मीडियम मध्ये पाठवतो. मीडियम रिसिव्हरला तो मेसेज रिसिव्ह होतो. रिसिव्ह झाल्यानंतर सेंडरनी जो मेसेज पाठवला असेल तो रीड करतो, अंडरस्टँड करतो, आणि केल्यानंतर परत तो सेंडरला एक मेसेज पाठवतो. कोणता? एखादी लँग्वेज वापरून. आणि हा मेसेज ज्यावेळेस परत सेंडरला येतो, म्हणजे पाठवणाऱ्याला येतो, सेंडर तो मेसेज वाचतो, अंडरस्टँड करतो, आणि परत तो रिप्लाय कोणाला करतो? रिसिव्हरला करतो, इन द फॉर्म ऑफ मेसेज युजिंग द मीडियम. हे असं सर्कल चालू राहतं मित्रांनो, हे असं सर्कल चालू राहतं. and that is called the two-way process. फॉर एक्झाम्पल, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला एक मेसेज टाकणार आहात. ओके, मेसेज टाकल्यानंतर तो मेसेज मी वाचेल. मेसेज कशामध्ये असेल? एखादा मेसेज असेल कोणती तरी भाषा वापरून, इंग्लिशमध्ये लिहाल तुम्ही किंवा मराठीमध्ये लिहाल, बरोबर. मी मेसेज कोणता पाठवलाय तुम्हाला? व्हिडिओचा एक मेसेज पाठवलाय. कोणत्या भाषेमध्ये पाठवलाय? इंग्लिशमध्ये लिहिलंय आणि मराठीमध्ये तुमच्याशी बोलतोय मी. तो तुम्ही ऐकलाय, तो व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही ऐकलाय. ऐकल्यानंतर तुम्हाला जर या संदर्भात थँक्यू म्हणायचं असेल, एखादा डाऊट असेल, तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये मला एक मेसेज टाकणार आहात एखादी भाषा वापरून, आणि तो मेसेज मी परत एकदा वाचणार. वाचल्यानंतर परत मी त्या मेसेजच्या संदर्भात तुम्हाला काहीतरी मेसेज पाठवणार. हे ज्यावेळेस असं सर्कल कंप्लीट होतं ना मित्रांनो, दॅट इज कॉल्ड द टू वे प्रोसेस. आय थिंक दॅट द कॉन्सेप्ट इज क्लिअर टू यू, राईट? ओके ओके, लेट्स गो. आता याच्या खाली मी एक 2-4 वाक्य लिहिलेले आहेत. सेंडर सेंड द मेसेज विथ द हेल्प ऑफ मीडियम टू रिसिव्हर. रिसिव्हर रिसीव्ह द मेसेज, रिसीव्ह द इन्फॉर्मेशन. Receiver send the message to sender. When sender gets the message by receiver, one cycle is completed. एक पूर्णपणे प्रक्रिया कंप्लीट होऊन जाते. सो जर प्रश्न असा 2 मार्काला विचारला, कम्युनिकेशन इज द टू वे प्रोसेस, मला वाटतं अशा पद्धतीचं तुम्ही एक फिगर अपेक्षित आहे आम्हाला पेपरवरती तुम्ही काढणं. त्यामुळे ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा किंवा ड्रॉ करून ठेवा. ओके, चलो लेट्स गो. नंतरचा एक प्रश्न विचारला गेलेला आहे, व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ रिटन कम्युनिकेशन. हा मित्रांनो, आता एक गोष्ट लक्षात ठेवा, वी हॅव 3 टाइप्स ऑफ कम्युनिकेशन. पुढे प्रश्न आलेलाच आहे तो. आपल्याला 3 पद्धतीचं संप्रेषण आपण करत असतो. 3 टाइप्स ऑफ कम्युनिकेशन आर देयर. फर्स्ट, ओरल कम्युनिकेशन, जे मौखिक असतं. सेकंड, रिटन कम्युनिकेशन, म्हणजे आपण लिखाणाद्वारे कम्युनिकेशन करत असतो. अँड थर्ड वन इज व्हिज्युअल कम्युनिकेशन. व्हिज्युअल कम्युनिकेशन म्हणजे व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेजेस टाकताना इमोजीस वापरतो, आपण थंब वापरतो, दॅट इज कॉल्ड द व्हिज्युअल कम्युनिकेशन. आपण थंब केला तर इट शोज दॅट यू आर राईट. आपण मुंडी अशी हलवली, इट शोज दॅट यू आर नॉट ऍग्री विथ हिम. सो दीज आर द व्हिज्युअल कम्युनिकेशन. हे 3 पद्धतीचे कम्युनिकेशन्स आहेत. ओके, हे पुढे तुम्हाला दिसतील सगळे डिटेल्स, आता लिहून घेण्याची काही गरज नाही. ओके, तर व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ रिटन कम्युनिकेशन, त्याच्यामधला जो दुसरा प्रकार आहे रिटन कम्युनिकेशनचे फायदे काय आहेत समजून घ्या मित्रांनो.
हे स्क्रीनवरती दिसतंय म्हणून तुम्ही त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट न करता मी जे काही सांगतोय ते समजून घ्या. रिटर्न कम्युनिकेशन म्हणजे असं कम्युनिकेशन की तुम्ही लिहून पाठवता, काहीतरी लिहिलं जातं पेपरवरती आणि ते दुसऱ्याला तुम्ही रिसिव्हरला पाठवता. म्हणजे सेंडर एक तर पत्र लिहून पाठवतो, ईमेल लिहितो किंवा एखादा मेसेज टाईप करतो व्हॉट्सअपवरती, जे काही लिहितात, एखादा चार्टवरती लिहिलेला मेसेज असेल, ओके, एखादा मेल केला असेल तुम्ही, एखादं पत्र लिहिलं असेल, हे सगळे रिटर्न कम्युनिकेशन्स आहेत. आता मीही तुमच्या समोर रिटर्न आणि ओरल दोन्ही कम्युनिकेशन मी करतोय. मी जे तोंडी बोलतोय ते ओरल कम्युनिकेशन आहे आणि जे मी स्क्रीनवरती दिसतंय ते रिटर्न कम्युनिकेशन आहे तुमच्यासाठी. बरोबर आहे ना? हा, मग रिटर्न कम्युनिकेशनचे फायदे काय आहेत मित्रांनो? What are the advantages? All these advantages are written on the screen. The first one, written communications are easy to preserve. Preserve म्हणजे जतन करून ठेवणे. रिटर्न कम्युनिकेशन एक प्रकारचं प्रूफ असतो ना. आता हे तुम्ही व्हिडिओ कधीही पाहू शकतात. ते रिटर्न कम्युनिकेशन आहे तुमच्याकडे. कधीही पाहू शकतात, केव्हाही पाहू शकतात, काही हजारो वर्षानंतर पण पाहू शकतात. बिकॉज इट इज रिटर्न कम्युनिकेशन. इट इज प्रिझर्व. युट्यूब वरती हे प्रिझर्व करून ठेवलंय. बरोबर ना? इझी टू प्रिझर्व म्हणजे सोपं आहे. नंबर 2, कॉम्प्लेक्स मॅटर्स कॅन बी प्रेझेंटेड इन अ सिंपल वे. अतिशय कॉम्प्लेक्स मॅटर असेल म्हणजे गुंतागुंतीचा जर एखादा काही आर्टिकल्स असेल तर त्या आपल्याला साध्या भाषेमध्ये लिहून प्रेझेंट करता येतात. इट्स अ बेनिफिट ऑफ रिटर्न कम्युनिकेशन. नेक्स्ट, रिटर्न कॉन्टॅक्ट मेक्स अ परमनंट रेकॉर्ड. याला मरण नाही ना मित्रांनो. एकदा का वहीत लिहून ठेवलं ना, काही वर्षानंतर पण आपण ते वाचू शकतो. शेक्सपियरने लिहिलेले त्याचे जे काही नॉव्हेल्स असेल, ड्रामा असेल, आपण आजही वाचू शकतो. बिकॉज दीज आर द परमनंट रेकॉर्ड्स. चॉसरच्या ज्या कविता प्रसिद्ध आहेत ऑल वर्ल्ड मध्ये, त्या आपण आजही वाचू शकतो. बिकॉज दे आर प्रिझर्व, दे आर रिटर्न. ओके, इट कॅन बी यूज ऍज अ रेफरन्स. रिटर्न मटेरियल हे कधी आपण रेफरन्स साठी ठेवतो. कोर्ट मॅटर मध्ये तुम्हाला माहिती आहे ना, बरोबर ना, प्रूफ मागितला जातो आणि तो रिटर्न प्रूफ असायला पाहिजे. रेकॉर्डिंग प्रूफ पण चालतो, पण रिटर्न ऍज अ रेफरन्स म्हणून आपण त्याचा वापर करतो. नंबर 5, इट इज इझी टू व्हेरीफाय. व्हेरीफाय करायला इझी असतं कारण तो रेकॉर्ड आपल्याकडे ऑलरेडी असतं. नंबर 6, इट कॅन बी शेअर्ड बाय एनी नंबर ऑफ पीपल ऍट द सेम टाइम. व्हॉट्सअपचा मेसेज आपण काय करतो, याचा मेसेज आला की हजारो मित्रांना तुमच्या ग्रुपमध्ये पाठवतो. सेम टाइम म्हणजे आपल्याला तो मेसेज रिटर्न मटेरियल शेअर करायला अतिशय सोप्या पद्धतीचे. आता फॅक्स आहेत, आता झेरॉक्स मशीन आहेत, त्यातले त्यात जाऊ दे. आता व्हॉट्सअप असा आहे, त्याच्यावरती काही सेकंदामध्ये हजारो लोकांना आपण मेसेज पाठवू शकतो. ईमेल सारखा असा एक भाग आहे की एका क्लिक वरती लाखो लोकांना आपण तो मेसेज पाठवू शकतो. सो दिस इज द बेनिफिट ऑफ रिटर्न कम्युनिकेशन. ओके, नंबर 7, इट कॅन बी डुप्लिकेटेड. त्याचं डुप्लिकेट म्हणजे डुप्लिकेट बनवू शकतो आपण त्या मेसेजचे. इट्स व्हेरी इझी नाउ डेज. स्कॅनिंग करून फॅक्स करून आपल्याला ती माहिती पाठवता. इट कॅन बी ऑथेंटिसिटेड. ऑथेंटिसिटी असते त्याच्यामध्ये, प्रूफ असतो. ओके, नेक्स्ट, राईट द इम्पॉर्टन्स ऑफ ओरल कम्युनिकेशन. ओरल कम्युनिकेशनचे महत्व स्पष्ट करा. मागचा प्रश्न विचारला होता, व्हॉट आर द ऍडव्हांटेजेस ऑफ रिटन कम्युनिकेशन, आणि इथे इम्पॉर्टन्स ऑफ ओरल कम्युनिकेशन. मी आता तुमच्याशी जे बोलतोय दॅट इज ओरल कम्युनिकेशन. आता त्याचे फायदे काय आहेत? पहिला, इट हॅज अ डायरेक्ट इम्पॅक्ट ऑन द लिसनर. मी तुमच्याशी बोलतोय, तुम्ही स्क्रीनवरती पाहताय आणि मी तुमच्याशी बोलतोय पण. मग हा ज्यावेळेस मी बोलत असतो त्यावेळेस जो काही रिसिव्हर असतो ना, त्याच्यावरती डायरेक्ट इम्पॅक्ट असतो. तो लगेच त्याला कळतं, त्या क्षणाला, त्या फ्रॅक्शन ऑफ सेकंदाला. वाचायची गरज पडत नाही. इट गिव्स इमिजिएट फीडबॅक अँड इट इज अ क्विक. इमिजिएट फीडबॅक भेटतो फोनवरती. ओरल कम्युनिकेशन आपण फोनवरती करतो ना, त्याच्यावरती काय होतं रे, लगेच मेसेज मिळतो ना. एखादा
मेसेज दिला की लगेच तिकडनं येस नो करतो. त्याच्यात अल्टरनेटिव्ह असतात, त्याच्यात गायडन्स असतात, त्याच्यात सजेशन्स असतात. या प्रश्नाचं उत्तर लिहिताना मित्रांनो, रिटर्न कम्युनिकेशनचंही उत्तर लिहिताना एक डोळ्यासमोर ठेवायचं की मी एक पत्र लिहिलं आहे वडिलांना किंवा पुस्तकामध्ये जी काय माहिती होती ती वहीमध्ये लिहून ठेवली. पहिल्या दिवशी लिहिलेली माहिती ही शेवटच्या दिवशी पेपरला जाण्याच्या अगोदरपर्यंत आपण वाचू शकतो. याचे सगळे फायदे तुमच्या डोळ्यासमोर ठेवा, इम्पॉर्टन्स डोळ्यासमोर ठेवा. आणि ओरलचं पण करा की एखादा फोन केला तुम्ही तुमच्या मित्राला, फोन केल्यानंतर ओरल कम्युनिकेशनचे फायदे काय असतात? तर डायरेक्ट लिसनरला ते सांगितलं जातं. लिसनरचा लगेच फीडबॅक येतो त्याच्यावरती आणि त्याच्यावरती सोल्युशन काढता येतात. राईट ना? ओके. नंबर 3. इट कॅन बी कॉम्प्लिमेंटेड विथ व्हिज्युअल एड्स अँड नॉन व्हर्बल कम्युनिकेशन्स. आता कॉम्प्लिमेंटेड म्हणजे याच्याबरोबर काय करता येतं आपल्याला ज्यावेळेस ओरल कम्युनिकेशन्स होतं त्यावेळेस व्हिज्युअल एड्स पण दाखवू शकतो. आता फॉर एक्झाम्पल मी तुमच्याशी ओरल कम्युनिकेशन करतोय आणि त्याच टायमाला मी व्हिज्युअल्स पण दाखवतोय तुम्हाला. रिटर्न व्हिज्युअल्स आहे आणि नॉन व्हर्बल व्हिज्युअल्स पण आहे. आता नॉन व्हर्बल व्हिज्युअल्स म्हणजे काय? मी माझी होकारार्थी नकारार्थी मान माझ्या चेहऱ्यावरती हास्य येते. मला आनंद वाटतो की मी तुमच्यासाठी ही गोष्ट करतो. हे तुम्हाला समजतं. दॅट इज अ व्हिज्युअल कम्युनिकेशन. सॉरी, नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. राइट? नंबर 4. When communication is face to face, oral communication is the appropriate mode. आता फेस टू फेस कम्युनिकेशन आपण फोनवरती बोलणं असेल, वर्गात शिक्षक ज्यावेळेस तुमच्याशी संवाद साधत असतात. ऑल दीज आर द फेस टू फेस कम्युनिकेशन्स. इव्हन झूम कॉलवरती तुम्ही माझ्या समोर बसलेला आहात. एखादा क्लास घेत असेल, तुम्ही माझ्या समोर बसलेला आहात. दॅट इज ऑल्सो कॉल्ड अ फेस टू फेस कम्युनिकेशन. अँड दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट इन ओरल कम्युनिकेशन. ओके, सो दीज आर सम इम्पॉर्टन्स ऑफ ओरल कम्युनिकेशन. 2 मार्कासाठी तुम्हाला कमीत कमी 4 मुद्दे या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. सो 4 पॉइंट्स आर दॅट. ओके, नेक्स्ट. व्हॉट आर द फीचर्स ऑफ कम्युनिकेशन स्किल? आता हा जनरल प्रश्न आहे. इट्स नॉट रिलेटेड अबाउट ओरल कम्युनिकेशन, not related about written communication or not related about the visual communication. But overall, we have to think about the written, oral and visual communication. 2 मार्काला प्रश्न आलेला आहे मित्रांनो. 11 मुद्दे मी या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला आहे. याच्यापैकी कोणतेही 4 मुद्दे तुमच्या जवळ असणं गरजेचं आहे. ओके. तर फीचर्स ऑफ कम्युनिकेशन, वैशिष्ट्य काय आहेत? कम्युनिकेशन संप्रेषणाची वैशिष्ट्ये काय आहेत? नंबर 1. The teacher and the learners both remain active in this approach. कम्युनिकेटिव्ह अप्रोच, परत एकदा सांगतो मित्रांनो, F4 मध्ये कम्युनिकेटिव्ह अप्रोच, नेचर ऑफ इंग्लिश लँग्वेज याच्यामध्ये कम्युनिकेटिव्ह अप्रोच हा एक भाग आलेला आहे. सेम इन्फॉर्मेशन इथे आहे. तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्यामुळे तुम्ही तो पाहू शकतात या संदर्भात. सो एव्हरीथिंग इज, त्याच्यामध्ये मी ऍडव्हान्टेजेस ऑफ कम्युनिकेटिव्ह अप्रोच, डिसएडव्हान्टेजेस ऑफ कम्युनिकेटिव्ह अप्रोच, व्हॉट इज कम्युनिकेटिव्ह अप्रोच हा तिथे मांडलेला आहे. त्याची मदत तुम्हाला इथे होऊ शकेल. ओके. सेकंड वन, द बेसिक पर्पज ऑफ लँग्वेज इज allowed and the pupils may use translation rarely in this skill. आता होतं काय माहिती का? व्हॉट इज द बेसिक पर्पज ऑफ कम्युनिकेशन? बेसिक काय आहे की within a few seconds the receiver should get the message and again receiver should send a message to the sender and there should be the circle should be completed there. इथे मात्र विद्यार्थ्याला ती ट्रान्सलेशन करायची किंवा दुसऱ्या भाषेमध्ये सांगण्याची गरज पडत नाही. इट्स अ डायरेक्ट इम्पॅक्ट. नंबर 3, फ्लुएन्सी इज गिवन मोर इम्पॉर्टन्स दॅन ॲक्युरसी. ओरल कम्युनिकेशन, तुम्हाला माहिती आहे ओरल कम्युनिकेशन ज्यावेळेस आपण करत असतो दॅर इज नो नीड ऑफ ॲक्युरसी. ॲक्युरसी इन द सेन्स मेनी टाइम्स ग्रामर्स रूल्स अँड रेग्युलेशन्स आर नॉट टेकन इन टू कन्सिडरेशन. मेनी टाइम्स ओरल कम्युनिकेशन मध्ये एवढं काही त्याचं महत्व दिलं नसतं. फक्त ओरल कम्युनिकेशन मध्ये फ्लुएन्सी इज व्हेरी इम्पॉर्टंट. मी ज्यावेळेस एखादी गोष्ट तुम्हाला सांगत असेल ना तर त्यावेळेस मी थांबता कामा नये. तिथे मला आठवत नाहीये किंवा मला काही सांगायचंय, काय सांगायचंय मला कळत नाही, त्यावेळेस ती फ्लुएन्सी नाही असं समजलं जातं. जे माझ्या मनामध्ये ते आय शुड टेल इट कंटिन्युअसली.
It's related about the fluency. So when there is a communication, fluency is more important than accuracy. Okay, that is the feature of communication skill. Next, interaction with other people's teachers, peoples is given more weightage. इंटरॅक्शन संवाद होत असतात त्याच्यामध्ये ना, कोणाशी रे? विद्यार्थ्यांशी, टीचरशी आणि पॅरेंट्सशी संवाद होणं हे कम्युनिकेशन मध्ये अतिशय महत्वाचं असतं. आणि म्हणून असं म्हटलं जातं कम्युनिकेशन इज द टू वे प्रोसेस. बरोबर ना? आता टू वे प्रोसेस मध्ये काय करतो आपण? दॅट इट इज मॅन्डेटरी दॅट देर शुड बी अ लिसनर, और वी कॅन से दॅट समवन शुड रिसीव्ह युअर मेसेज. रिसिव्हर अतिशय महत्वाचा असतो ना, म्हणजे जर रिसिव्हर नसेल तर इट कॅनॉट बी कॉल्ड एज अ कम्युनिकेशन. मी पत्र लिहिलं ना, कोणाला पाठवायचं हेच मला माहित नाही, कम्युनिकेशन वोंट टेक प्लेस. मी मेल लिहिलाय आणि कोणाला पाठवायचं हेच मला माहित नाही, दॅट इज नॉट द कम्युनिकेशन. मी काहीतरी बोलतोय आणि माझ्या समोर जर कुणीच ऐकणार नसेल तर दॅट वोंट बिकम अ कम्युनिकेशन. कम्युनिकेशन होणार नाहीये ते. ओके, सो व्हेनेवर देयर इज अ कम्युनिकेशन, रिसिव्हर इज मस्ट दॅट, रिसिव्हर इज मॅन्डेटरी दॅट. आणि कम्युनिकेशन तेव्हाच कम्प्लीट होतं ज्यावेळेस सेंडर मेसेज सेंड करतो, रिसिव्हरला तो मेसेज मिळतो, रिसिव्हर तो वाचतो, वाचल्यानंतर परत रिसिव्हर हा सेंडरला मेसेज पाठवतो, आणि ज्यावेळेस हे सर्कल कम्प्लीट होईल दॅट इज कॉल्ड द कम्युनिकेशन. सो दॅट इज रिटन इन नंबर 4. नंबर 5, thoughts and ideas are properly and in a concrete manner conveyed in the communication skill. काय होतं कम्युनिकेशन मध्ये? व्हॉट इज कम्युनिकेशन? कम्युनिकेशन इज इट मीन्स जस्ट शेअरिंग युअर थॉट्स, इमोशन्स, फिलिंग्स टू अनदर. ओके, दॅट इज द कम्युनिकेशन. सो याच्यामध्ये हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. नेक्स्ट वन, नंबर 6. द टीचर्स अँड द लर्नर्स बोथ आर एक्सपेक्टेड टू रिमेन ऍक्टिव्ह इन दिस स्किल. एक नंबरला पण तोच मुद्दा मांडलेला, परत एकदा तो मुद्दा या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. कम्युनिकेशन मध्ये लक्षात ठेवा, ज्यावेळेस शिक्षक तुमच्याशी कम्युनिकेशन करत असतात, वर्गात ज्यावेळेस ते अध्यापन करत असतात, त्यावेळेस तुम्ही ते अतिशय बारकाईने ऐकणं अपेक्षित असतं. जर तुम्ही ते बारकाईने ऐकलं आणि त्या पद्धतीने जर रिस्पॉन्स तुम्ही सेंडरला दिला तर ते कम्युनिकेशन पूर्ण होईल. ते लिसनिंगच व्हायला पाहिजे, हिअरिंग होता कामा नाही. सो बोथ आर ऍक्टिव्ह. सेंडर आणि लिसनर बोथ आर ऍक्टिव्ह when there is a communication. So this is the feature of communication. याच्यातले सोपे सोपे तुम्ही बाजूला काढून ठेवा, तुम्हाला जे लक्षात राहतील असे 4-5 मुद्दे तुम्ही बाजूला काढून ठेवा, कारण जर 2 मार्काला प्रश्न आला तर तुम्हाला 11 लिहिण्याची गरज नाही, तुम्हाला 4 किंवा 5 लिहिणं अपेक्षित आहे. नंबर 7, the learners gain confidence and try to be a good speaker of English. लर्नरला कॉन्फिडन्स तयार होतो when there is a perfect communication. Number 8, group activities used in the classroom make learning enjoyable. For example, games, role playing, problem solving. आता क्लासमध्ये ग्रुप ऍक्टिव्हिटीज, यू नो दॅट nowadays we are having the activity based learning education. तर मग ऍक्टिव्हिटी कोणत्या असतात? गेम्स असतात, रोल प्लेइंग असतात, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग असतात. अशा पद्धतीने कम्युनिकेशन वर्गामध्ये होत असतात. दॅट इज द बेस्ट वे ऑफ लर्निंग एनी लँग्वेज. नंबर 9, द लर्नर डेव्हलप देअर हॅबिट ऑफ वर्किंग इन पेअर ॲज वेल ॲज इन ग्रुप्स. फीचर आहे बेटा मित्रांनो हे सगळ्यांनी. विद्यार्थ्यांना ग्रुपमध्ये काम करायला, कम्युनिकेशन जर होत असेल तर ग्रुपमध्ये, पेअरमध्ये काम करायला त्यांना निश्चित आवडतं. दॅट इज मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. नंबर 10, it has a practical and functional utility. प्रॅक्टिकल अँड फंक्शनल युटिलिटी. एकदा का कम्युनिकेशन परफेक्ट होत असेल ना तर त्याचा वापर तो दैनंदिन जीवनामध्ये करत असतो. नंबर 11, the learners try to express their thoughts, feelings, ideas in English and get more involved in teaching learning process.
ते मगाशी मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मित्रांनो, याच्यामधले कोणतेही 4 ते 5 करून ठेवा जे सोपे वाटतात तुम्हाला ते, सो दॅट यू कॅन राईट इन कमिंग एक्झाम. ओके, कॅन वी टर्न टू द नेक्स्ट वन? ओके, व्हेरी गुड. व्हॉट आर द डिफरंट फॉर्म्स ऑफ कम्युनिकेशन? आता हा प्रश्न करूनच ठेवा मित्रांनो. मी तुम्हाला सांगेल हा करूनच ठेवा. म्हणजे जर तुम्हाला व्हर्बल कम्युनिकेशन वरती प्रश्न विचारला तरी उत्तर आहे याच्यामध्ये. तुम्हाला रिटन कम्युनिकेशन वरती प्रश्न विचारला तरी तुम्हाला प्रश्नाचं उत्तर देता येईल. आणि तुम्हाला जर नॉन व्हर्बल वरती प्रश्न विचारला किंवा व्हिज्युअल वरती प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर तुम्हाला या प्रश्नाच्या साहाय्याने देता येईल. ओके, सो व्हॉट आर द डिफरंट फॉर्म्स ऑफ कम्युनिकेशन? मगाशी मी सांगितलं, वी हॅव द ओरल कम्युनिकेशन, वी हॅव रिटन कम्युनिकेशन, वी हॅव व्हिज्युअल कम्युनिकेशन. दीज आर द 3 टाइप्स ऑफ कम्युनिकेशन. आणि याच्यामध्ये आणखी एक घेतलेलं आहे, नॉन व्हर्बल कम्युनिकेशन पण मी घेतलेलं आहे. ओके, सो व्हॉट इज व्हर्बल कम्युनिकेशन? व्हर्बल कम्युनिकेशन समजून घ्या, त्याचे इम्पॉर्टन्स पण तुम्हाला कळतील, ऍडव्हान्टेजेस पण कळतील. आता व्हर्बल कम्युनिकेशन कन्सेप्ट, व्हॉट एव्हर द कॉन्सेप्ट इज दॅट, सॉरी, ट्राय टू अंडरस्टँड द कॉन्सेप्ट. आता व्हर्बल कम्युनिकेशन काय सांगता येईल? येस, राईट. मी जे बोलतोय ना, दिस इज ऑल्सो कॉल्ड ओरल कम्युनिकेशन और द व्हर्बल कम्युनिकेशन. Verbal communication occurs when we connect in speaking with others. It can be face to face, over the telephone, via Skype, etc. Some verbal actions are casual, such as chatting with the friend in the office, while others are more formal, such as a planned meeting. Regardless of the kind, it is not just about the words, it is also about the quality and difficulty of those words. Verbal communication gives importance to the actions. मग आपण आपल्या मित्रांबरोबर ज्यावेळेस गप्पा मारत असतो, इट्स ऑल्सो कॉल्ड व्हर्बल कम्युनिकेशन. एखाद्या मीटिंग चालू असेल किंवा वर्गात शिक्षक ज्यावेळेस शिकवत असेल, दॅट इज ऑल्सो कॉल्ड द ओरल कम्युनिकेशन ऑफ द व्हर्बल कम्युनिकेशन. हे याच्यातलं मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, व्हर्बल आणि ओरल कम्युनिकेशन याच्यातले ते साम्य किंवा यामधला जो महत्वाचा भाग आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करा. सो इट्स व्हर्बल कम्युनिकेशन. नेक्स्ट वन, रिटन कम्युनिकेशन. मला वाटतं याच्यावरती काही भर देण्याची गरज नाहीये, कारण हा डिटेल्स भाग मी सांगितलाय. Written communication involves interactions through written words. It is one of the two major types of communication, along with oral communication. दोन जे महत्वाचे आहेत, ओरल कम्युनिकेशन आणि रिटन कम्युनिकेशन. त्यात रिटन कम्युनिकेशन मध्ये वन हॅज टू राईट सम वर्ड्स, वन हॅज टू राईट सम सेंटेन्स, पॅराग्राफ्स टू कन्वे युअर मेसेज. मग कोणकोणते रिटन एक्झाम्पल्स कोणकोणते आहेत रिटन कम्युनिकेशनचे? मगाशी मी सांगितलं तुम्हाला, लेटर्स असेल, मेल्स असेल, फॅक्स असतील, इंटरनेट असेल, पोस्टकार्ड असेल, ब्रॉशर्स असतील, ऍडव्हर्टाइजमेंट असतील, टेलिग्राम्स असतील. दिस आर द एक्झाम्पल ऑफ रिटन कम्युनिकेशन. मित्रांनो, याचे एक्झाम्पल्स तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. एक्झाम्पल, सपोर्टिंग एक्झाम्पल्स डेफिनेटली गिव्ह यू मोर मार्क्स. एक्झाम्पल लिहित. ओके, नेक्स्ट, व्हिज्युअल कम्युनिकेशन. Visual communication skills need the use of visual aids which examine or viewed for thoughts and information to be communicated. आता visual aids तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, we have so many visual aids. चार्ट्स असेल, पिक्चर्स असेल, सबस्टिट्यूशनल टेबल्स असतील, एखादं मॉडेल असेल. These are the visual aids जे डोळ्याला दिसणारे आहेत. त्या संदर्भात आपण जे कम्युनिकेशन करतो त्याला व्हिज्युअल एड्स म्हणतात. बरोबर ना? येस, एखादा चित्रकार छान पद्धतीचा हे करतो, चित्र तयार करतो. ओके, आणि चित्र तयार केल्यानंतर तो चित्रामध्ये सगळ्या त्याच्या मनातल्या ज्या काही सगळ्या भावना असतील त्या सगळ्या भावना तो उतरवत असतो. राईट? विदाउट रायटिंग अ सिंगल वर्ड. त्या चित्राकडे पाहिल्यानंतर त्या चित्रकाराला काय म्हणायचं ही सगळी भावना लोकांना कळतात. दॅट इज कॉल्ड द
व्हिज्युअल कम्युनिकेशन. ओके, एक्झाम्पल्स दिलेले पहा. ग्राफ्स, चार्ट्स, मॅप्स, पोस्टर्स, पॅकेजिंग डिझाईन, बुक्स, screen based media, etc. are all kinds of visual aids. The body gestures, facial expressions, the eye contact of a person can also assist in visual communications. एक्झाम्पल्स लक्षात ठेवा मित्रांनो, हे सगळे एक्झाम्पल्स हे व्हिज्युअल कम्युनिकेशनचे. अँड द लास्ट वन इज नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. आता नॉन व्हर्बल कम्युनिकेशन आणि व्हिज्युअल कम्युनिकेशन याच्यामध्ये थोडा फरक लक्षात ठेवा. विदाउट सेइंग एनी वर्ड, काहीही शब्द न उच्चारता फक्त फेशियल एक्सप्रेशन्सनी, आय कॉन्टॅक्टनी, हँड मुवमेंटनी आणि तुमच्या स्पर्शाने जे कम्युनिकेशन होतं दॅट इज कॉल्ड द नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. व्हिज्युअल कम्युनिकेशन मध्ये काय होतं लक्षात ठेवा. वन हॅज टू शो समथिंग जस्ट लाईक अ मॅप, चार्ट्स, पोस्टर्स, राईट. चित्र दाखवून जे म्हणजे चार्ट असेल, ग्राफ्स असेल, ग्लोब असेल, बॉडी पार्टचा एखादा मॉडेल असेल, हे दाखवून एखादं कम्युनिकेशन होतं दॅट इज कॉल्ड द व्हिज्युअल कम्युनिकेशन. आणि नॉन व्हर्बल कम्युनिकेशन म्हणजे काय, की तुमच्या स्पर्शाने, तुमच्या फेशियल एक्सप्रेशन्सने, तुमच्या डोळ्यांच्या हालचालीवरून, हाताच्या मुवमेंटवरून जे कम्युनिकेशन होतं दॅट इज कॉल्ड द नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. ओके, मी तुम्हाला एक सांगेल मित्रांनो, हा प्रश्न बऱ्यापैकी करून ठेवा. यू विल गेट गुड मार्क्स. सो थँक्यू. मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, युनिट नंबर 1 मधला 1.1 आपण या ठिकाणी संपवलाय. प्रश्न येईल का नाही माहिती नाही, परंतु जर आलाच प्रश्न फीचर्स ऑफ कम्युनिकेशन स्किलवरती, तर ह्या सगळ्या पद्धतीचा, या सगळ्या जो काय माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचा वापर तुम्हाला निश्चित होईल अशी मला पूर्णपणे खात्री वाटते. अतिशय बारकाईने अभ्यास करा मित्रांनो. आय एम देअर टू हेल्प यू. इफ यू हॅव एनी डाऊट, काहीही मनात न विचार करता मला फोन करा, माझा नंबर, किंवा मला मेल करू शकता. नाहीच ते जमलं तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही कमेंट्स टाकू शकता. आय कॅन कॉन्टॅक्ट यू. अभ्यास चांगला करा मित्रांनो, कुणीही नापास होता कामा नाही. आशा वाटते की तुम्ही चांगल्या पद्धतीने अभ्यास कराल. वन्स अगेन विश यू ऑल द बेस्ट लक फॉर कमिंग एक्झाम. माझ्या व्हिडिओच्या सिरीज चालू होत आहेत मित्रांनो. आता युनिट नंबर 1 मधली 1.1 फीचर्स ऑफ कम्युनिकेशन स्किल वरती हा व्हिडिओ आलाय. यानंतर 1.2 फीचर्स ऑफ रायटिंग स्किल वरती लवकरच व्हिडिओ येणार आहे. पहिल्या युनिट वरती 4 व्हिडिओ येणार आहेत. चारहींचाही तुम्ही अतिशय बारकाईने अभ्यास करा. चांगल्या पद्धतीने लिसनिंग करा. हिअरिंग करू नका, लिसनिंग करा. so that you will get the good marks in this coming exam. So wish you once again all the best. Thank you. Bye bye.